प्रुडंट मिडियाच्या सगळ्या पळोवप्यांक गजाली ह्या कार्यावळीन हुननीत येवकार. आयच्या आमच्या ह्या कार्यावळीन आमी तुमच्या मुखार एक अशें मानेस्त घेवन आयला जांचे पुराय भारतान फॅशन फोटोग्राफीन नंबर 1 म्हणून तांकां वळखतात. आमचे बरोबर आज आसात गौतम राजाध्यक्ष. नमस्कार. नमस्कार. आमच्या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. थँक्यू. गोव्यामध्ये पण तुमचं स्वागत. थँक्यू. आम्हाला खूप खुशी होते की आम्ही तुमच्याशी या गप्पा गोष्टी करायला इथं यायला. ॲक्च्युली मला जर कोकणीत बोलता आलं असतं तर मला खूप आनंद झाला असता, पण मला सगळं समजतं पण बोलता येत नाही. नेक्स्ट टाइम मे बी तुम्ही जास्त वेळा गोव्याला आल्यावर पुढच्या आला मी जेव्हा गोव्याला येईन तेव्हा मी अगदी चांगला शिकून येईन. लहानपणापासून आमचं एक स्वप्न असतं की मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय. तुमचं पण तसंच होतं का? लहानपणी विचार केला? नाही, मला कधी स्वप्नच नव्हतं, कारण मला वाटतं की जे मी करत होतो ते मला आवडत होतं. मला सायन्स आवडायचं. मी आय फिनिश्ड माय BSc इन केमिस्ट्री. मग फॉर 2 years मी तिकडे शिकवलं सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये. त्याच्यानंतर मी पब्लिक रिलेशन्स अँड ॲडव्हर्टायझिंगचा कोर्स केला आणि त्याच्यानंतर मला लिंटॅस एजन्सीनी मला बोलवलं. मग तिकडे मी 15 years काम केलं. तर तिथे मला वेगवेगळे चांगले फोटोग्राफर्स काम करताना बघितले आणि लहानपणापासून फोटोग्राफीची आवड होतीच आणि त्यांना सगळ्यांना काम करत बघताना मला असं वाटलं की मला सुद्धा करायला आवडेल. तर म्हणून मी करायला लागलो. पण मला खरं म्हटलं तर लिहायचं होतं मॅगझिन्समध्ये, पेपर्समध्ये. अँड स्लोली बट स्टेडीली आय थिंक ऑल माय ड्रीम्स केम ट्रू. अँड देन आय वॉज व्हेरी इंटरेस्टेड इन सिनेमा फ्रॉम चाइल्डहूड. म्हणजे अगदी लहानपणापासून मला वेस्टर्न फिल्म्स तर खूपच, म्हणजे वॉल्ट डिस्नी म्हणा किंवा डॅनी के किंवा टॉम अँड जेरी किंवा जेरी लुईस अँड डीन मार्टिन. पहिल्यांदा चिल्ड्रन्स फिल्म्स, त्याच्यानंतर क्लासिक फिल्मसुद्धा, हिचकॉक किंवा वाइल्डर किंवा वायलर, या सगळ्यांच्या फिल्म मी लहानपणीच खूप बघितलेल्या आहेत. आणि आमच्या फॅमिलीकडनं खूप एन्करेजमेंट होतं की आफ्टर ऑल इट्स अन आर्ट. आणि म्हणजे मारामारीचे पिक्चर्स काय कधी मी बघितले नाहीत, पण तरी पण म्हणजे वेगवेगळ्या तऱ्हेचे फ्रॉम क्लासिक्स जे. तर म्हणून माझा लहानपणापासून एक अंडरस्टँडिंग ऑफ फिल्म मीडियम किंवा फिल्म इंडस्ट्री चांगलं होतं. आणि आमच्या फॅमिलीमध्ये म्युझिक आहेच. तर म्हणून म्युझिक अँड ॲडव्हर्टायझिंग अँड फोटोग्राफी अँड फिल्म, सो इट वॉज व्हेरी इझी फॉर मी टू चूज डिफरंट करियर्स अलॉंग द वे. पण आता मला वाटतं सगळ्या लोकांना मी फक्त फोटोग्राफर म्हणूनच ओळखतो. तुम्ही मला आता प्रत्येक फील्डमध्ये, ज्या फील्डमध्ये तुम्ही काम केलं आहे त्या फील्डमध्ये तुम्ही तुमचं नाव ठेवलं आहे. म्हणजे तुम्ही ॲड कॅम्पेन्समध्ये जे काम केलेलं तिथे रील सारख्या खूपशा मेमोरेबल ॲड कॅम्पेन्स तुम्ही केले, त्याच्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा. लिंटॅस म्हणजे एक युनिव्हर्सिटी होती, अप्रतिम युनिव्हर्सिटी. कारण तिथे इट वॉज कमिंग अप आणि म्हणून सगळ्या डिपार्टमेंट्समध्ये काम करत होते. म्हणजे असं नाही की ओ यू आर ओनली अ कॉपीरायटर किंवा नो यू आर ओनली फ्रॉम लँग्वेजेस अँड ट्रान्सलेशन किंवा यू आर ओनली फ्रॉम फिल्म, असं नाही. एक कॅम्पेन आली की आम्ही सगळे बसून ब्रेनस्टॉर्म करायचो आणि आम्ही त्यांना सांगायचो की आम्हाला असं वाटतं असं करा. आणि इट वॉज व्हेरी डेमोक्रॅटिक. त्याच्याने आम्हाला खूप शिकता आलं. म्हणजे असं नाही की नुसतं आपलं तुमची फोटोग्राफी डिपार्टमेंट आहे म्हणून तेच तुम्ही सांभाळा. दर आठवड्याला असे ब्रेनस्टॉर्मिंग मीटिंग्स व्हायच्या. मग तुम्हाला मीडियामध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्यूट करता येत होतं, तुम्हाला फिल्म स्क्रिप्टमध्ये कॉन्ट्रीब्यूट करता येतो. सो बेसिकली मला वाटतं की एकंदरीत इट वॉज अन ओपनिंग ऑफ युअर व्हेरियस पॉसिबिलिटीज, विच मला वाटतं की लिंटॅसमध्ये झालं. आणि त्याच्यामुळे मला फोटोग्राफी इंटरेस्ट होता. मी फोटोग्राफी सुरू केली. कॉपीरायटिंग तर थोडंसं होतंच म्हणून मी आर्टिकल सुरू केले. तर ॲडव्हर्टायझिंगच्या वेळेला लिंटॅसमध्ये बिकॉज इट वॉज ॲट सच अ फॉर्मेटिव्ह स्टेजेस आम्हाला वेगवेगळ्या हॉलमार्क कॅम्पेन्सवरती काम करायला मिळालं, ज्या आता तुम्हाला अजून आठवत आहेत. द लिरिल अँड द गर्ल अँड द वॉटरफॉल सगळ्यांनाच माहिती आहे. पण ललिताजी अँड द सर्फ कॅम्पेन किंवा आता जे फेअर अँड लवली जी इतकं मोठं झालं आहे, किंवा पॉन्ड्स किंवा बापरे कितीतरी ब्रिटॅनिया बिस्किट्स. म्हणजे ब्रिटॅनिया बिस्किट्स वॉज नॉट डुईंग व्हेरी वेल तेव्हा. तर त्याला आम्ही खूप प्रयत्न केला आणि अर्थात फारच छान झालं. ते माझं स्वतःचं काम नाही. ऑलवेज इन अन ॲडव्हर्टायझिंग एजन्सी एका माणसाचं काम कधीच नसतं. इट्स ऑलवेज अ टीमवर्क. जेव्हा मी जॉईन केलं त्याला कोणाला मॉडेलिंग करायला आवडत नसते, कारण त्यांना असं वाटायचं की इट्स नॉट अ व्हेरी डिग्निफाईड प्रोफेशन. मग आम्ही त्याला कॉलेजेसमध्ये जायचो, आम्ही मुलामुलींना आमचं कार्ड द्यायचो
आम्ही त्यांना सांगायचो प्लीज कम विथ युअर पेरेंट्स अँड व्हिजिट अस इन दी ऑफिस, म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा आम्ही सगळे अतिशय डिसंट आहोत म्हणून. आणि नंतर मग हळूहळू म्हणजे मुलं मुली हाऊसवाईफ्स यायला लागल्या. सर्फ सारख्या कॅम्पेन्स करता, सर्फ रेन करता आम्हाला हाऊसवाईफची गरज होती. दॅट वॉज अ टर्निंग पॉईंट इन ॲडव्हर्टायझिंग. म्हणजे अगदी स्टिल्टेड ओल्ड फॅशन ॲड्सपासून न्यू आयडियाज, न्यू वेज ऑफ डिपिक्शन, न्यू मीडिया. त्याच्याला टेलिव्हिजन आलं होतं. टेलिव्हिजनमध्ये सुद्धा यू मेक 1 minute ॲड फिल्म ऑन टेलिव्हिजन, यू गॉट टू मेक इट इन 30 seconds किंवा 20 seconds. तर म्हणून हाऊ डू यू अडॅप्ट अन आयडिया टू मेक इट स्मॉलर. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप त्यावेळेला बघायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. आणि मला वाटतं मग तेच तुम्ही कुठेही अडॅप्ट करू शकता. म्हणून देन आय स्टार्टेड रायटिंग स्क्रीन प्लेज. म्हणजे मी काजोल ची पहिली फिल्म बेखुदी ती मी लिहिली तिच्याकरता. नंतर माधुरी दीक्षित, who is also another favorite of mine as a film star, as a human being, also as a great artist, great beauty, great dancer. तर तिच्याकरता मला एक फिल्म लिहायची होती. तिच्याकरता मी अंजाम केलं. आणि आता 2 वर्षापूर्वी मी पुन्हा मराठी फिल्ममध्ये एक लिहिली कॉल सखी. तर ती सखी खूप लोकांना आवडली, म्हणजे आम्हाला अवॉर्डही मिळालं त्या फिल्मकरता. तर म्हणून काय असतं की एकच करत राहिलं की नंतर मग त्याचा कंटाळा येतो, की असं वाटतं की बापरे इट्स टू मच ऑफ द सेम थिंग. पण वेन यू कीप ऑन डुईंग डिफरंट थिंग देन यू नेव्हर गेट टायर्ड ऑफ लाईफ अँड यू नेव्हर गेट टायर्ड ऑफ एनी पर्टिक्युलर आर्ट फॉर्म. तुम्ही सेलिब्रिटीमध्ये पण लिहायला सुरुवात केली आणि कुठंतरी असं म्हटलं तर मला वाटतं सारखं एक होईल की तिथे काहीतरी टर्निंग पॉईंट आला तुम्हाला ॲज अ फॅशन फोटोग्राफर म्हणून पोर्ट्रे व्हायला. सेलिब्रिटी हे शोभा डेचं ची मॅगझिन होतं. शोभा डे ज्यांनी स्टारडस्ट सुरू केलं, ज्यांनी सोसायटी सुरू केलं, तिने स्वतःचं मॅगझिन सेलिब्रिटी चालू केलं. 4-5 वर्षात आमची खूप मज्जा आली. अँड म्हणजे वी कुड डू वॉट वी वॉन्टेड. आणि त्याच्यामध्ये ती मला सांगायची की तुला यू वॉन्ट टू राईट ना, बरं जा तू इंटरव्ह्यू कर आणि तू तुझा कॅमेरा घेऊन जा आणि तू त्यांचे फोटो काढ. मी म्हटलं बाबा मी फोटो काढतो म्हणजे माझे ॲमेच्युअर लेवलचे फोटो असतात, पण आपण एकदा कोणाशी बोलायला लागल्यानंतर वी बिकम फ्रेंडली, दे ऑल्सो रिॲक्ट टू अस, देन देर इज अ काइंड ऑफ अ बॉन्डेज. मग फोटो काढायला मला काही तेवढं कठीण पडले नाही, पण नंतर विदिन 2-3 years आय रिअलाइज की मला सगळ्या लोकांना माझे फोटोज पाहिजे होते, माझं लिखाण कोणालाच नको होतं. सो आय फेल व्हेरी अपसेट. म्हणून 2-3 वर्षांनी एक मराठी मॅगझिन निघालं कॉल चंदेरी. दॅट आय एडिटेड. सो आय यूज टू राईट. म्हणजे मी तिकडे त्याचं संपादनही करायचं, माझा कॉलम होता, माझी लीड स्टोरीज असायच्या आणि माझे पिक्चर्स असायचे. म्हणून कम्प्लीट फोटो जर्नलिझमचं जे मला एक्सपिरियन्स 15 वर्ष जो मिळाला, दॅट इज राईट फ्रॉम 1982 टू अबाउट ॲक्च्युली 2000. मला वाटतं एक्सपिरियन्स मेक्स अ मॅन परफेक्ट हे स्टेटमेंट इथे कम्प्लिटली प्रूव्ह होतं. मला वाटतं ते जे आहे फेस्टिडियसनेस किंवा अटेन्शन टू डिटेल ते ॲडव्हर्टायझिंगमध्ये आहे. कारण तिथे यू कॅन नॉट अफोर्ड टू गो रॉंग. लाईक इन टेलिव्हिजन तुमचं टायमिंग म्हणजे तुमचं टायमिंग, म्हणजे यू कॅनॉट नो सॉरी आता आम्ही 10 मिनिटांनी पुन्हा असं तुम्हाला करता येत नाही. जे पॅरामीटर्स असतात तुमच्या प्रोग्रामचे, की जे फॉर एक्झाम्पल तुम्ही ज्या कॉपी लिहिता फॉर अ पेपर न्यूजपेपर 500 words 600 words म्हणजे यू गॉट टू फिट युअर स्टोरी इन 500 or 600 words. तर मला वाटतं की ॲडव्हर्टायझिंगमध्ये काय असतं की ते एव्हरीथिंग हॅज टू बी परफेक्ट एनिवे. मग तुमचे कलर्स बरोबर पाहिजे, मग तुमचं लाईटिंग बरोबर पाहिजे, मग तुमचं सगळं म्हणजे त्या मॉडेलवरचं मेकअप म्हणा किंवा कलर कॉम्बिनेशन्स किंवा अँगल्स किंवा ऑल दॅट, ते मला वाटतं की ते इज अ डिसिप्लिन तुमच्यामध्ये बसलं तर मग देन यू अप्लाय टू एव्हरीथिंग. जसं लक्सचं मध्ये यायला एक सुपरस्टार होण्यासारखं होतं, तसं स्वतःच्या अल्बममध्ये तुम्ही काढलेला फोटो असणे इज स्टील लाईक अ इट्स लाईक अ स्टेटस सिम्बल. हे कसं काय घडलं की कुणाला आम्ही सांगितलं की बाबा हां मी माझं पोर्ट्रेट गौतम राजाध्यक्षाकडनं करून घेतलं, इट्स लाईक इट सेल्फ इज अ ब्रँड नेम. कसं कळलं? आय टेल यू, त्याच्यामध्ये एक फार प्रॅक्टिकल बॅकग्राऊंड आहे. एक म्हणजे मला फोटोग्राफी आवडायची, दुसरं म्हणजे मी सेलिब्रिटी चंदेरी, नंतर फिल्मफेअर, सिनेब्लिट्स, फॉर ऑल ऑफ दॅम, स्टारडस्ट, मी त्यांच्याकरता भरपूर फोटोग्राफ्स करायचो त्यांच्या मॅगझिनसाठी. सो इन अ वे माय नेम गॉट असोसिएटेड विथ ग्लॅमरस फिल्म स्टार्स, बोथ मेल्स ॲज वेल एज फिमेल्स.
परंतु जेव्हा मी लिंटसमध्ये होतो त्यावेळेला जे पोर्टफोलिओज आमच्याकडे यायचे ऑफ वुड बी मॉडेल्स, दे यूज टू बी सो पुअर. कारण आम्हाला ते फोटोज क्लायंट्सना दाखवायला लागत असत. आणि मी म्हटलं बापरे, पण ह्या फोटोग्राफरने असा का नाही अँगल घेतला, का त्याची फुल लेंथ का नाही घेतली. म्हणून मी लिंटसमध्ये असतानाच मी काय काय जे प्रॉमिसिंग मॉडेल्स होते तेव्हा मी त्यांचे फुकट पिक्चर्स काढून दिले. मी म्हटलं सलमान खान वॉज वन ऑफ देम. सलमान आमच्याकडे यायचा, त्यांनी मॉडेलिंग थोडंसं त्यांनी केलं आहे, पण त्या मोठ्या कॅम्पेन्स मिळवण्यासाठी त्याच्याकडे पिक्चर्स नव्हते. तर मी म्हटलं मी तुझे पिक्चर्स काढतो. आणि ते पिक्चर्स लोकांना आवडले. म्हणजे बिकॉज आय केम फ्रॉम दी इनसाइड, फ्रॉम दी ॲडव्हर्टायझिंग एजन्सी अँड ऑल्सो फ्रॉम द मार्केटिंग पीपल, की त्यांच्या अपेक्षा काय होती की त्यांना एक फुल लेंथ पाहिजे असतो. त्यांना इंडियन क्लोथ्समध्ये किंवा वेस्टर्न क्लोथ्समध्ये किंवा कुठच्या तरी एक रफ पुरुष असेल तर मुलगी असेल तिचं फेस कसं आहे, तिची कांती त्वचा कशी आहे. तर ऑल द व्हेरियस डिपार्टमेंट्स विच ॲडव्हर्टायझर्स आर इंटरेस्टेड इन, ते मला माहीत असल्यामुळे मी पोर्टफोलिओज करायला लागलो. तर म्हणून एका बाजूला माझं मॅगझिनचं काम आणि त्याचं लिखाण आणि त्याचे फोटोग्राफ्स, आणि दुसरं म्हणजे हे नवीन जे लोक येत होते वरती, म्हणजे मग त्याच्यामध्ये रवीना टँडन, पूजा भट, शिरोडकर दोघी, नम्रता आणि शिल्पा, आणि नंतर मग अर्थात ऐश्वर्या, काजल, ते सुद्धा मॉडेलिंगमध्ये यायला येत होते. तेव्हा मी त्यांचे पोर्टफोलिओज केले. सो आय सपोज बोथ वेज, फ्रॉम द मॉडेलिंग साईड अँड फ्रॉम द फॅशन साईड ऑर फ्रॉम द फिल्म साईड, माझं नाव दोन्हीकडे असं अटॅच झालं. पण इट वॉज नॉट इंटेन्शनल, ते झालं, ते ऑटोमॅटिक झालं. पण झालं ते खूप चांगलं झालं. आणि आता ग्लॅमरमध्ये आता खूपशे फोटोग्राफर्स आहेत. आता जर आम्ही गोव्यामध्ये बघायला गेलो, आता सुट्टी चालू आहे मुलांची, एव्हरी स्मॉल चाइल्डसुद्धा, त्यांनासुद्धा फोटोग्राफीचं क्रेज आहे. खूपशा अकॅडमीज, इन्स्टिट्यूशन्स उघडल्या आहेत ज्याच्यामुळे ते मुलांना ट्रेनिंग देत आहेत आणि खूपसं ट्रेनिंग घेत आहे. सो त्यांना सुरुवात करायला तुमचं काय टिप्स असेल की काय करावं? एक म्हणजे टेक्निक. तुम्हाला ॲब्सोल्युटली कळलं, आजकाल डिजिटल कॅमेरा आहे. डिजिटल कॅमेरा जवळजवळ 80% तुमचं काम करून टाकतो. तुम्हाला काही लाईटिंगची गरज नाही, म्हणजे ज्या कुठच्याही लाईटमध्ये तुम्हाला चांगलं पिक्चर करता येतं. आणि नंतर मग तुमच्याकडे फोटोशॉप आहे, त्याच्यावरती तुम्ही स्वच्छ करू शकता. पण दॅट इज लाईक ऑलमोस्ट डुईंग हाफ युअर जॉब की 3/4 ऑफ युअर जॉब. लाईटिंग कळलं पाहिजे. फोटोग्राफी म्हणजे काय? फोटो म्हणजे लाईट, ग्राफी इज रायटिंग. म्हणजे फोटोग्राफी इज रायटिंग विथ लाईट. सो इफ यू आर रायटिंग विथ लाईट, यू मस्ट अंडरस्टँड व्हॉट लाईट इज. तर म्हणून मला वाटतं की फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट इज एनीबडी हू वॉन्ट्स टू गेट इन दिस फील्ड must understand light. But light is also very intriguing. म्हणजे not only do you have human beings that you shoot, sometimes you're shooting human beings against in a modern building, sometimes you're shooting them in nature, you're shooting them on the beach. सगळ्याचे लाईट कंडिशन्स वेगळे असतात. त्याच्यामध्ये आर्किटेक्चरल फोटोग्राफी आहे, इंटिरियर फोटोग्राफी आहे, इंडस्ट्रियल आहे, नेचर फोटोग्राफी आहे, फॅशन आहे, कॉस्मेटिक आहे. तर जे तुम्हाला खरंच करावं असं वाटतं, फर्स्ट अँड फॉरमोस्ट यू मस्ट लर्न द ग्रॅमर ऑफ लाईटिंग. त्याच्यानंतर जर तुम्हाला ग्लॅमर फोटोग्राफी किंवा पोर्ट्रेचर किंवा ह्याच्यामध्ये जायचं असेल, द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज मग तुम्हाला फॅशन कळली पाहिजे. यू मस्ट अंडरस्टँड की कुठच्या फेसला कुठच्या तऱ्हेचं चे कलर्स सूट होतात, कुठच्या तऱ्हेचं हेअरस्टाईल सूट होतं, व्हॉट काइंड ऑफ स्टाईल्स विल सूट दम. जर कोणाची नेक फार छान असेल तर देन इट्स ऑल व्हेरी वेल, यू कॅन, तुम्ही त्याला कलर्स दिले तरी ठीक आहे. पण ज्यांची नेकच कमी असेल तर तुम्ही टर्टल नेक किंवा पोलो नेक दिलं किंवा हाय कॉलर्स असेल, ते लुक स्टंटेड. सो यू मस्ट अंडरस्टँड ह्युमन अनॅटॉमी अँड फॅशन. मग यू मस्ट ऑल्सो अंडरस्टँड कलर कॉम्बिनेशन्स, बिकॉज यू कॅनॉट पुट टू फनी कलर्स टुगेदर. The colors might attract more than the model. तर म्हणून ह्या सगळ्याची जे सांगड असते किंवा संगम जो असतो त्याच्यामध्ये, म्हणून म्हणतो की फोटोग्राफी नुसती फोटोग्राफी नाही. फोटोग्राफी इज रिअली टेक्निक, इट्स लाइटिंग, यू हॅव टू अंडरस्टँड कलर कॉम्बिनेशन्स. तर म्हणजे तुम्हाला आर्टिस्टही व्हायला लागतं, तुम्हाला सेट डेकोरेटरही व्हायला लागतं, तुम्हाला फॅशन डिझायनरही असायला लागतं, तुम्हाला मेकअप
कळायला लागतं. कळायला लागतो